नमस्कार. माही मायक्रम आर्टमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. मी आज मायक्रमच्या धाग्यांपासून हार किंवा माळ कशी बनवावी याचा व्हिडिओ बनवला आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मायक्रमचा हार किंवा माळ बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 कलरमध्ये मटका शेप मणी, बेल्स, लायटर, सीझर अँड हाफ व्हाईट रंगाचा दोरा. तुम्ही कुठलाही कलर घेऊ शकतात. सगळ्यात आधी मी दोऱ्या या 2-2 मीटरमध्ये 8 कट करून घेतले आहेत. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला बेल्स ॲड करून घेऊ. 2 दोऱ्या जॉईंट करायच्या आणि 2-2 दोऱ्यांमध्ये 2-2 बेल्स ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे बेल्स हे दोऱ्यांमध्ये ॲड करून घ्यायचे. आता आपण मणी ॲड करून घेऊ. 2 रेड आणि 1 ग्रीन अशा प्रकारे. मणी पण दोघं साईडला ॲड करायचे आहेत. अशा पद्धतीमध्ये 4ही दोऱ्यांमध्ये आपल्याला मणी आणि बेल्स ॲड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे ॲड करून घेतले आणि आपण ते आता जॉईंट करून घेऊ. इथे आपण एक दुसरी दोरी घेऊन रॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा खालचा भाग पॅक राहील. ही मी 1/2 मीटरमध्ये दोरी घेतली आणि अशा प्रकारे आपण त्याला रॅप करून घेऊ. आणि ह्या एक दोऱ्या टाईट करून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे.
आता आपण ह्या दोऱ्या डिवाइड करून घेऊ. 4 एका साईडला 8 येतील. अशा प्रकारे विभागून घ्यायचे आहेत आणि 2-2 दोऱ्या जॉईंट करून यामध्ये आपण एक ग्रीन, एक रेड, एक ग्रीन अशा प्रकारे मणी ॲड करून घ्यायचे. मणी अशा प्रकारे सगळे हे ॲड करून घ्यायचे आहेत. आता 2-2 दोऱ्या घेऊन सिंपल असे नॉट टाकून घ्यायची. एक उजव्या हाताने, एक डाव्या हाताने अशा प्रकारे गाठ टाकायची आहे. बघा अशा प्रकारे एक इकडून, अतिशय साधी अशी नॉट आहे, पटकन टाकता येईल. अशा प्रकारे दोघा साईडने नॉट ही टाकत जायची आहे. गाठी टाकून घ्यायची आहे. सगळ्या एकसारख्या या लाईन बनवून घ्यायच्या आहे. बघू शकता अतिशय सुंदर असे दिसत आहे. इथं आपण परत मणी ॲड करून घेऊ. अशाच प्रकारे आपल्याला मणी ॲड करायचे आहेत. एक ग्रीन, एक रेड आणि एक ग्रीन.
पद्धतीत मणी ॲड करायचे. परत सेम अशीच नॉट आपण इथे टाकून घेऊ अशा प्रकारे. मी सुरुवातीला तुम्हाला 2-2 मीटर दोऱ्या सांगितल्या होत्या, पण आपल्याला परत अजून दोऱ्या ॲड कराव्या लागतील. त्यासाठी मी परत दोऱ्या इथे अटॅच करून घेते. हाफ मीटरमध्ये आता दोऱ्या ॲड करेल मी परत अजून. शेवटी आपल्याला 3-3 रेड मनी ॲड करून घ्यायचे आहेत प्रत्येक दोरीमध्ये आणि दोघा साईडच्या दोऱ्या एकमेकांना अटॅच करून घ्यायच्या आहेत. सगळ्यात लास्टला अशा प्रकारे मनी हे ॲड करून घ्यायचे आहेत. आता आपण या साईडची एक दोरी आणि या साईडची एक दोरी घेऊन दोऱ्या आपण एकमेकांना अटॅच करून घेऊ. बघू शकता मी अशा प्रकारे दोऱ्या या कट करून घेतल्या आहेत.
मी एक वेगळी दोरी घेऊन हा जो गॅप दिसतोय त्याच्यात बॉक्स नॉट टाकून घेणार आहे अशा प्रकारे। अशा प्रकारे आपले गणपती बाप्पासाठी लागणारी माळ किंवा कंठी ही बनवून तयार आहे। तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे आणि खूप सोपी पण आहे आणि पटकन बनली, दिसायला पण खूप सुंदर दिसते। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा। माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल। चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।